आपण जी समोर रांग पाहतात ती लोकांनी गणपतीला गावी जाण्याकरता लावलेली आहे। या सर्व लोकांनी रात्रभर जागरण करून इथे नंबर लावला आहे आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या माणसाचा दुसरा नंबर आहे त्यालासुद्धा तिकीट मिळाली नाही। म्हणजे बघा किती अंधाधुंदी कारभार चाललेला असतो इथे। आणि इथे कसं बोलणारंसुद्धा कोण नसतं आणि हे सगळं एजंटकडे तिकिटी सगळ्या विकल्या जातात। त्यामुळे लोकांनी एवढी रात्रभर जागूनसुद्धा त्या लोकांना म्हणजे तिकीट मिळाली नाही। 4-4, 5-5 गाड्या कोकणात हॉलिडे स्पेशल सोडल्या तरीसुद्धा लोकांना तिकीट मिळत नाही। म्हणजे किती अंधाधुंदी कारभार चाललेला आहे बघा इथे। आता मी तुम्हाला दुसरी आश्चर्याची गोष्ट दाखवतो। म्हणजे बघा कोकणी माणसाची कशी चेष्टा केली जाते बघा। हे बघा इथे काय लिहिलं, गौरी गणपती निमित्त कोकणवासियांसाठी मोफत एस-टी बस सेवा। हे काय असतं माहीत आहे, हे नेते लोक असे बॅनर लावतात आणि आता कसं इलेक्शनचा काळ पण आला आहे तसं त्यानिमित्ताने कसं स्वतःचा प्रचार पण होतो। आता लोकांना काय वाटणार आहे किती नेता चांगले आहे, म्हणजे गणपतीसाठी कोकणी माणसाला मोफत एस-टी बस सेवा पुरवली आहे। पण हे तसं नसतं। ह्या ज्या एस-टी बसेस असतात म्हणजे मोफत सोडल्या जातात, ह्या बसेस त्या नेत्यांचे जे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी या बसेस असतात आणि त्या कार्यकर्त्यांचे जे नातेवाईक असतात त्यांच्यासाठी या बसेस ठेवलेल्या असतात। पण सर्वसामान्य माणसाला वाटतं की आमच्यासाठी कोकणात मोफत एस-टी बसेस म्हणजे ठेवल्या आहेत। आणि जर तुम्ही कधी तिथे तिकीट काढायला गेलात की चौकशी करायला गेलात तर त्यांचं उत्तर ठरलेलं असतं। ते काय तुम्हाला सांगणार, अरे 4-5 दिवस आधी यायला पाहिजे होतं, 14-15 तिकिटी खाली होत्या, म्हणजे 4-5 दिवस आधी जर आला असता तर तुला 100% तिकीट मिळाली असती। ही त्यांची कारणं ठरलेली असतात। कारण ह्या ज्या बसेस सर्वसामान्य लोकांची ठेवलेल्याच नसतात, त्यात त्यांचे कार्यकर्ते असतात। पण बघणाऱ्या लोकांना वाटतं की बघा किती चांगला नेता आहे, किती कोकणी माणसाची त्याला काळजी आहे। त्यामुळे तुम्ही एक काम करा की अशा या अफवांना म्हणजे बळी पडू नका आणि स्वतः पैसे भरून तुम्ही तिकीट काढा आणि कोकणात जा। हे असे लोकांना फसवण्याची कामे मुंबईत बऱ्याच ठिकाणी चालू आहेत। कारण आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहाल तर अशी मोफत एस-टी बसेस सेवा सगळीकडे पुरवल्या जातात आणि त्याला तुम्ही असे बळी पडू नका। आणि दुसरी गोष्ट तुमचं एक लक्षात आली असेल की कधी बघा आता मुंबईतला माणूस गणपतीला कोकणात जातो आणि गणपती झाले की तो कोकणातून पुन्हा मुंबईत येतो। पण तुम्ही कधी असं ऐकलं आहे का कोकणातून मुंबईला जाणाऱ्या म्हणजे कोकणी माणसाला मोफत बसेस पुरवल्या म्हणून? तर तुम्हाला हे कधीच पाहायला मिळणार नाही। कारण का असं होतं, कारण मुंबईतले माणसांची वोटिंग ही मुंबईत असते, म्हणजे त्याचं मतदान हे मुंबईत होतं आणि त्यामुळे कोकणातले नेते अशी मोफत एस-टी बसेस सेवा पुरवत नाही, कारण त्यांना त्याचा काहीच फायदा होत नाही। कारण मुंबईतल्या माणसाचं इलेक्शन हे मुंबईत होतं, त्यामुळे मोफत बसेस ठेवून त्या नेत्याला काहीच फायदा होणार नाही। म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या की प्रत्येक माणूस आपला स्वार्थ बघून त्याप्रमाणे म्हणजे अशा ह्या बसेस सोडत असतो। त्यामुळे तुम्ही सावध व्हा आणि अशा या मोफत बसेसला बळी पडू नका। आणि आता तुम्हाला कोकणात जाताना बघा मध्ये एस-टी अशा दिसतील बॅनर लावलेले की मोफत एस-टी बसेस आणि त्या नेत्याचं नाव फोटो बिटो असतो। तर आता तुम्ही समजून जायचं किती खरं आहे आणि किती खोटं आहे ते। आता आम्ही गावी चाललो आहोत, विटीला आलो आहोत आणि ही समोर जी ट्रेन बघता आपण ती हावडा एक्सप्रेस आहे कलकत्त्याला जाणारी। आणि ही जी लोकं चालली ती जनरल डब्यात चालली आहेत, पण बघा कशी शिस्तीने लाईनी चालली आहेत। आणि ह्या ट्रेनच्या या बाजूला ही आपली कोकणात जाणारी ट्रेन लागते मँगलोर आणि तुतारी एक्सप्रेस लागतात। पण ह्या ट्रेनला तुम्ही बघाल तर तिथे ज्या जनरलची लाईन असते तेव्हा असा अंधाधुंदी कारभार चाललेला असतो। कारण हे UP बिहारचे लोक ह्या आपल्या गोव्याला जाणारे भरपूर असतात, त्यामुळे जनरल लाईन जेव्हा
चालू होते तर ही माणसं घुसायला बघतात. त्यामुळे अशी चेंगराचेंगरी होते. पण त्यात कसं असं महिला असतात, लहान मुलं असतात. तर मागच्या वेळी कसं आलं, लाईन सुटली आणि सगळ्यांनी ढकलामढकली चालू केली. त्यात एका जी एक महिला होती ती खिडकीला अशी दाबली गेली. मग 4-5 माणसांनी तिला त्यातून खेचून काढलं. म्हणजे बघा, जर तिथे पोलीस उभे असते तर अशी चेंगराचेंगरी किंवा अशी ढकलामढकली होणार नाही. तर तिथे रेल्वे पोलिसांनी तिथे कसं प्रत्यक्ष तिथे उभे राहायला पाहिजे, पण तसं तिथे कधीच कोण लक्ष देत नाही. आता आम्ही आमच्या गावी मालवणला पोचलो. आता सड्यावरून चालत चालत आम्ही थोड्या वेळातच आता आमच्या घरात पोचू. बघा, कोकणात उतरलं की किती एकदम प्रसन्न वाटतं. कारण 100% ऑक्सिजन हा आपल्या कोकणातच मिळतो. आणि एकदा कोकणात उतरलं की आपल्याला मागच्या मुंबईची काहीच आठवण येत नाही. फक्त कोकण आणि कोकणात डोळ्यासमोर दिसतं. हे बघा, आता एका रिक्षाने एका बेडकाला उडवलं होतं. तो बेडूक मेला. आता बेडकाला खाण्यासाठी मुंग्या जमल्या आहेत. ह्या ज्या लाल मुंग्या दिसत आहेत त्याला कोकणात हुमले म्हणतात. आणि ह्या जर हुमल्या आपल्या शरीराला चावल्या तर भरपूर अशा वेदना होतात. बघा, किती सुंदर पानं, फुलं, झाडं आपल्या कोकणाला लाभली आहेत. कारण आपल्या कोकणासारखा असा सुंदर निसर्ग तुम्हाला कुठेच सापडणार नाही. आता तुम्ही जर जळगाव, धुळे, अमरावती, बुलढाणा इकडे गेलात तर तुम्हाला आपल्या कोकणासारखा असा सुंदर निसर्ग तिकडे पाहायला मिळणार नाही. एवढं सुंदर आपलं कोकण आहे. आणि आता आपल्या कोकणात नागपूरवरून रत्नागिरीला समृद्धी महामार्ग होतो आहे. पण त्या समृद्धी महामार्गाचा आपल्याला काहीच फायदा होणार नाही. कारण बघा, कोकणी माणूस काय नागपूरला जाणार नाही समृद्धी मार्ग झाला तरी. पण नागपूरचा माणूस कोकणात येईल. कारण त्याला नागपूरच्या माणसाला माहिती आहे, आज जर कोकणात आलो तर आपण तिथे सोनं करू शकतो. आणि तो आपल्या इकडच्या जमिनी कोकणातल्या विकत घेईल आणि इथे तो मग एक स्थायिक होईल. त्यामुळे जर कोकणी माणसाने आपल्या जमिनी विकल्या तर मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं की कोकणी माणसाने जर अशा जमिनी विकल्या तर आपली पुढची पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. कारण असा सुंदर कोकण बघा, स्वर्गाला पण लाजवेल एवढा सुंदर आपला कोकण आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जमिनी विकू नका कोकणातल्या. कारण जर परप्रांती आपल्या कोकणात आले तर पूर्ण आपल्या कोकणाची वाट लागणार आहे. ही पहा, UP बिहारची माणसं कशी ताटमानेने कोकणात फिरत आहेत. आज हे तुम्हाला दृश्य ठिकठिकाणी कोकणात पाहायला मिळेल. हे पहा, आज हे 7-8 जण आहेत. उद्या याचे 700 होतील. काही दिवसांनी याचे 7,000 होतील. आणि मग तुमच्या लक्षात येईल मग कोकणी माणूस कुठे जाणार. आणि ही अशी परिस्थिती राहिली तर अतिशय गंभीर परिस्थिती आहे. याचा प्रत्येक कोकणी माणसाने विचार करा. हे पाहतात हे मालवणचं कोळम ब्रिज आहे. आणि समोरून येते ती मालवण नगर परिषदेची फायर ब्रिगेडची गाडी. आज तुम्हाला हे UP बिहारची माणसं साधी वाटत आहेत. पण उद्या ह्या लोकांच्या कोकणात दादागिरी, गुंडगिरी चालू झाली तर ह्या लोकांना आवरणं भरपूर कठीण होऊन जाणार आहे.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्की दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.